श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य त्याचबरोबर केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी इथे अर्पण करायची फक्त एक सुपारी. ही सुपारी अर्पण केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने एकादशीच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळ गोपाळ हे प्रत्येकाच्या घरोघरी असतं, त्यांना तामनामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना पंचामृताने किंवा जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांना पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्याला अर्पण करायचे, जसं की त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत आणि सर्वात प्रिय आहे त्यांना ती म्हणजे तुळस. त्याचबरोबर त्यांना नैवेद्यामध्ये केळी आवर्जून ठेवा. अशा रीतीने आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करायची आहे. आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तो तुम्ही दिवसभरामध्ये अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्यामध्ये काही दोष असतात किंवा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. गणपती बाप्पांना सुपारी ही अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. आणि ही एकादशी आली आहे बुधवारी, म्हणून ह्या उपायाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्याचबरोबर श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुपारीचा वापर हा केला जातो. आणि जर आपण आषाढी एकादशीच्या दिवशी सुपारीपासून काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या धनामध्ये वाढ होते, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढते.
आणि म्हणूनच आपल्याला या उपायाकरता एक सुपारी ही लागणार आहे. ही सुपारी नवीन असली पाहिजे. पहिला वापरलेली पूजेमध्ये सुपारी आपल्याला ह्या उपायामध्ये घेता येणार नाही. तर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला ही सुपारी टाकायची आहे आणि ह्या सुपारीला आपल्याला जे आहे अभिषेक करून घ्यायचं. 11 पळी पाणी आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप करत त्या सुपारीवर जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर ही सुपारी जी आहे ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकू टाकायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून एक गंध हे तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर ह्या गंधापासून आपल्याला एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहेत आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला एक विड्याचं पान हे ठेवायचं आहे. त्या पानावर आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या 1 रुपयाच्या नाण्यावर आपल्याला ही सुपारी जी आहे जिला अभिषेक केला आहे ती सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर ही प्लेट आपल्याला उचलायची आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंसमोर ही प्लेट आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर ह्या सुपारीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तिथेच बसून काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला 1 वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 1 माळ म्हणजे 108 वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. त्यानंतर हात जोडून आपल्याला मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या अडचणी आहेत, ज्या पैशासंबंधी अडचणी आहेत किंवा इतरही तुमच्या ज्या समस्या असतील त्या आपल्याला मनोभावे देवांना बोलायचे आहेत. त्यानंतर ही सुपारी जी आहे ती संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आहे गुरुवार. गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान करायची आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला त्या प्लेटमध्ये आपण 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं, त्याचबरोबर 1 सुपारी ठेवलेली आणि थोडेसे आपण तांदूळ ठेवलेले, तर त्या तांदळामधनं आपल्याला 21 दाणे घ्यायचे आहेत. 21 अखंड दाणे आपल्याला घ्यायचे आहेत आणि ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायची आणि त्याची एक पोटली आपल्याला तयार करायची. आणि ही पोटली जी आहे ती आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो, म्हणजे आपल्या घरामध्ये तिजोरी असेल किंवा तुम्ही कपाटामध्ये ठेवत असतील, तर तिथे आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे. किंवा ही पोटली तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुमचा जर हा काही व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही तुमच्या गल्ल्यामध्ये किंवा व्यवसायाच्या इकडे तिजोरी असेल तर तिथेसुद्धा आपण ही पोटली जी आहे ती ठेवू शकतो. अशा रीतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते. त्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घराकडे माता लक्ष्मीही आकर्षित होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.